मस्तपैकी टमाट्याचा सार रेडी झालेला असा बघा. मालवणी पद्धतीने टमाट्याचा सार कसा बनायचा ह्या मी माझ्या व्हिडिओमध्ये तुमका नवीन दाखवणार आहे. तर मालवणी पद्धतीचा सार कसा बनायचा म्हाका तुमका जर शिकायचा असा तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर माझ्या एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असं. आणि आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने टमाट्याचा सार. त्याच्यात साहित्य काय काय लागताला आणि कृती कशी आहे ती तुम्ही बघून घ्या. यात मी 10 टमाटे घेतलेले होतं आहे आणि ते ना मधून काप काढून त्याचे 2 भाग केले आणि ते शिजत ठेवलं आहे. जास्त वेळ लागणार नाही, 5 मिनटं लागतात. एकदम हाय गॅसवर तुम्ही 5 मिनटं शिजवायची आणि 10 मिनटं थंड होऊ लागतात. तर आता हे बघा काय करूचं असा. आपणा घेत थंड करूची आहोत 10 मिनटं आणि नंतर याची साला काढून घेऊन ये मिक्सरमध्ये एकदम बारीक असा वाटूचा असा. तर बारीक ह्याच्यासाठी वाटूचा हा जेणेकरून आपण टमाटे मोठे ठेवले तर ते खाताना सगळे टमाटे दाताखाली लागतात. तर असं बारीक वाटल्यामुळे कसा टमाट्याचा सार पण बरा दिसता आणि साला तर आपण ही काढूची जाऊन नाही तर ती एकदम चरचरीत लागतं सारामध्ये. तर पहिल्यांदा आपण टमाटे सगळी सालाकडून मिक्सरला वाटून घेऊया. आता ह्याच्यासाठी साहित्य काय काय लागतला सारासाठी त्या तुमका मी दाखवतं आहे. ते बघा पहिले पण साला काढून घेऊ यावर. बघा साला सगळी काढून घेतल्या आणि तुम्ही ना असेच पण टमाटे बारीक कापून ना टाकू शकतात, पण ते कशी जाग थोडं वेळ लागतलो. तर हे बघा आता मी सगळं झालेले आहोत काढून असे एकदम बारीक वाटून घेतले आहे बघा. त्याच्यामध्ये ना असे तुकडे राहता कामा नये, असं बारीक एकदम वाटण हो वया. आणि त्याचा उरलेला पाणी आहे ना तर मी ठेवलं आहे. तर नंतर आपण टाकूचा हा त्याच्यामध्ये, ह्या का टाकून नाही द्यायचा. आता बघा या ओला खोबरा घेतलेला आहे. लक्षात घ्या मालवणी पद्धतीने तुम्ही टमाट्याचा सार करून गेला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असा ता म्हणजे ओला खोबरा. तर तुमका इथे ओल्या खोबऱ्याचाच वापर करायचो. आणि बेडकी मिरची काय जास्त तिखट नसते, पण त्याच्यामुळे साराला कलर कसं एकदम भारी येता आणि दिसता पण बरा. तर हे बघा आता मी 7-8 बेडके मिरच्या घेतलेल्या असं आणि योक ना ओलो नारळ घेतलेलो असा. 1 चमचा जो आपण नाश्ता करतो ना तेवढं भरून मी धने घेतलेले आहोत. उभं चिरलेलो कांदे घेतलेलो हा. तर आणि ह्यो ना कढीपत्तो आणि बारीक चिरलेलो कांदो आपण फोडणी घोया हा. तर पहिल्यांदा आपण काय करूया, ह्या ओला खोबरा, बेडकी मिरची, उभं चिरलेलो कांदो आणि धने त्याचं पहिल्यांदा आपण मिक्सरला वाटून घेऊचा. सर्वात प्रथम आपण काय करूचा असा तर हे टमाटे ना थोडेसे आपण शिजवून घेऊ आहे परत एकदा थोडेसे हा. तर आता आपण सुरुवात करूया. हे बघा तो गरम करून ठेवलेला आणि आपण का टमाट्याच्या सारा काय तेल काय जास्त लागणार नाही, त्याच्यामुळे ना हे बघा तेल ना थोडाच घातलेला असा आहे मी. आणि ह्याच्यामध्ये फक्त आपण फोडणे कढीपत्तो आणि बारीक चिरलेलो कांदो घालूचा. आता तुम्ही विचार करत असाल काय कढीपत्तो किती घालू, कढीपत्तो घालून तर बघा एकदा फोडणे कसं सुगंध मस्त येतात आणि कढीपत्त्याचं फ्लेवरच भारी येतात. तर हे बघा कांदो मी आता हे केलं आहे. आता ह्याच्यात कढीपत्तो टाकतलं आणि हे आपण ना थोडासा लालसर करू आहे, जास्त नाही करूचा असा, थोडाच लालसर करूचा असा. खूप जणांका टमाट्याचं सार आवडत असतं, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगवेगळी असतात. तर असं मालवणी पद्धतीने तुमका करूचा असतात ना ते ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. गरमीमध्ये ना आपण वाटपाचा खाऊन किंवा गरम मसाले खाऊन ना जेवायची इच्छा होत नाही. तर असं टमाट्याचा सार केल्यात ना आंबट तिखट तर 4 घास तुमका नक्कीच जास्त जातले. तर आता ना गॅस मी मिडियम ठेवलेला असा, जास्त नाही तर कांदो ना मध्येच करापलो ना तर तो बरो दिसायचो नाही आणि नाही कडवट लागतं. हे बघा आता हे आता बाकीचा हे पहिल्यांदा ना आपण ह्याच्यामध्ये ना त्यालावर 2 मिनिटांना असा परतून घेऊ वया. तापलेला असा बघा वरती सगळा ती काच सगळी गरम सगळी हीट मारता गरमीमुळे. तर ह्या माझा नवीन किचन असा, कारण मी नवीन घरामध्ये शिफ्ट झालेलो आहे त्याच्यामुळे आमचं आता नवीन किचन हा. तर ह्याची पण मी तुमका होम टूरचं व्हिडिओ करून दाखवणार हवं आहे की नवीन घर कसा दिसतात हा. तर हे बघा कांदो आपलं लालसर मस्तपैकी झालेलं होतं. त्याच्यावर आता हे टमाटे जे आपण प्युरी केली ना ह्याची ती व्यवस्थित ह्याच्यात टाकून ढवळून घेऊया आणि 2 मिनटांना आपण व्यवस्थित शिजवून घेऊ होई ती. तोपर्यंत आपण ह्या बाकीचा वाटण मिक्सरला बारीक वाटून घेऊया.
तर आता हे पहिल्यांदा ना खालती मी बेडके मिरच्या टाकते, जेणेकरून ना ते थोडेसे ना फिराक टाईम लागतं. आणि हो कांदो बघा उभं चिरलेलो होतो, ह्यो पण मी अर्ध्यापेक्षा कमी घेतलेलो असा. आणि कांदो याच्यामध्ये टाकूकच हो, म्हणजे तिखट पणा पण व्यवस्थित येतो कांदे. आणि ह्या ना आपण जरा ढवळीत राहा ना तर खाली ना पटकन करापताला. आता ते बघा व्यवस्थित आता हे झालेलं असा. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना हळद टाकूया. हळद मी ना अर्धो चमचो टाकणार आहे, तो सुद्धा हे बारके चमचे म्हणून जो नाश्त्याचा चमचो असता ना तो अर्धो चमचो टाकतलं आहे मी. ते बघा बारके आहोत त्याच्यामुळे मी 2 वेळा घेतलेला असेल, तो अर्धो चमचो झालेलो हा. तर ह्या प्रमाण बरोबर आहे. नाही ते जास्त पण हळद घातल्यात ना तर कलर चेंज होतलो. आता हे मी ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालतलं. आणि ह्याच्यामध्ये तुमका वाटणामध्ये पाणी घालूचंच लागतलं, कारण मिरचे आणि खोबरा ह्या दोघांचा वाटण विदाऊट पाणी याचा होऊचा नाही. त्याच्यामुळे तुमका ह्याच्यात पाणी तर घालूच होया. मी अर्धा ग्लास पाणी घातलेला असं. तोपर्यंत इकडे आपलं टोमॅटो पण व्यवस्थित शिजलो गेलो, जेणेकरून ह्याका आता उग्रच वास येऊचो नाही. आणि तुम्ही जर ना बारीक कापून जरी घालूक गेल्यात ना तरी पण पण तो टाईम खूप लागतो. आणि त्याची ना नुसती साला कशी थोड्या वेळांवरती अशी येतात टमाट्याच्या सारा, त्या ना बरं नाही वाटणार आता खाव कसं. तर असं तुम्ही ना थोडं वेळ गेलो ना 5 मिनटं जास्त गेली तरी ना पहिले शिजवून घ्या टमाटे आणि मग टाका. आता ह्याच्यात ना मी ह्योच बारको चमचो होतो ना तो एकदम लाल कलरचा मसाला घातला आहे. आम्ही काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे, जेणेकरून काय कलर पण ह्याका भारी थोडं येतो. आणि हे बघा वाटण बघा बेडकी मिरचीमुळे ह्याका पण कलर बघा कसलो येलो. बेडकी मिरची जास्त तिखट नसतात म्हणून तो मसाला मी बारको चमचो टाकलं, जेणेकरून कसा बॅलन्स बरोबर होणार तिखटाचा त्याच्यासाठी. ते बघा आता या पाणी होताना टमाटे शिजवलेला त्याच्यामध्ये बघा मी टाकून घेतले, जेणेकरून आपणा कसं पाण्याचा बरोबर अंदाज येतो. नाही तर तुम्ही सेपरेट पाणी टाकून गेल्यात ना तर ना तर जास्त प्रमाण होणार. आणि ना जर तुमका पातळ जाड व्हाया असताना ना त्या प्रमाणात तुम्ही घालूक शकता, असं काय नाही. तर हे बघा ह्या टमाटे व्यवस्थित हे झाल्यावर नाही बघा ती पहिलं हे टाकून ना व्यवस्थित. आणि आता बघा उरलेला वाटण होता त्याच्यात पण मी ना पाणी टाकून हे करून घेतलं आहे बघा. आणि पाणी तुमका जितक्या व्हाया ना तितक्यात टाका, असं नाही की कमी जास्त काय करू व्हाया म्हणान. तुमका जाड कितक्या व्हाया पातळ कितक्या. आणि मालवणी पद्धतीने आम्ही जर मच्छीचा सार करतो ना त्याची पण सेम प्रोसेस असता, फक्त त्याच्यात मासे सोडतो आणि ह्याच्यात आपण टमाटे शिजवून घातले. बाकी ह्याच्यामध्ये वेगळा काहीच नसता. गावी वगैरे लोक गेली फिरा काय मच्छी वगैरेचं सार ह्या आवडीन खातात, कारण मालवणची जी पाण्याची चव हा आमच्या कोकणाची त्याची पाण्याची चवच वेगळी असा. आणि वातावरणामुळे कसे 4 घास जास्तच जातात. ते हे बघा मी पाणी घालून इतक्या पातळ करून घेतलेला असाय, जास्त पण घट बरा नाही लागत. तर हे बघा मी आता ना ह्याच्यानंतर एवढा पातळ करून घेतलं. तुमका जेवढा पातळ व्हाया असताना ना तेवढा तुम्ही करून घ्या. पण हे बघा जास्त असं उकळी घेऊन द्यायचं नाही. उकळी इली ना का चमच्यानं असा फिरवून घ्यावा, नाहीतर ना कधी कधी ना फाटतात हे. म्हणजे असं थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं तर ना थोडं असं हे झालं ना की चमच्याने थोडंसं ढवळत राहावं आहे. आपला आता हा सार रेडी झालेला असा. आता मी ह्याच्यात कोथिंबीर घालून घेतो आहे. जर तुम्ही मच्छीचा सार करत असाल सेम प्रोसेस हा चांगला आहे तशी, फक्त ह्याच्यात उकळी इल्यावर मच्छी सोडायची आतमध्ये. तर ह्या मच्छीचा सार आणि आपला मालवणी पद्धतीने टमाट्याचा सार रेडी झालेला असा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ही कोकमा असत. ही कोकमा आपला गॅस बंद केल्याच्या नंतरच घालूची असत, नाहीतर कसं तुमच्या साराचा कलर चेंज होतो. आता ही मी 2च कोकमा घातलंय. का 2 घातलंय तर बघा ह्या रस बघा कितको हा. ह्या मी गावातनं आणलेली असत, त्याच्यामुळे कसा इकडची असतात ना ती तुम्ही 4-5 घातल्यात तरी तुमका आंबटपणा होयो तसं येऊचो नाही. तर ही बघा मी 2च घातलंय, पण एका आंबट तिखटपणा जो हा ना तो व्यवस्थित येतलो, कारण आमच्या गावची जी कोकमा असतं त्याका व्यवस्थित आगळ वगैरे लावलेलो असता. चला तर मग आपला सार रेडी झालेला असा. तर आता गरम गरम भात आणि त्याच्यावर टमाट्याचा सार एक नंबर रेसिपी हा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोचणार. आणि सगळ्यांका श्री स्वामी समर्थ. चला तर मग या खायला.